हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते। आज आपण चमचमीत असा मसाले भात बनवणार आहोत। अशा पद्धतीने मसाले भात बनवला तर खूप छान होतो आणि खायला तितकाच टेस्टी होतो। त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य बघून घेऊ। एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय। एक खोबऱ्याचा तुकडा, एक लसणाची कुडी आणि एक अद्रकचा तुकडा बारीक करून घेतलाय। थोडीशी कोथिंबीर पण टाकली। कोथिंबीर बारीक केल्याने पण मस्त भाताला कलर येतो। इकडे थोडीशी कोथिंबीर घेतली। एक टोमॅटो घेतलाय। एक मीडियम साईजचा बटाटा असा जाड जाड कट करून घेतलाय। थोडेसे ताजे हिरवे वाटाणे घेतले। एक वाटी तांदूळाच्या हिशोबाने हे साहित्य अगदी बरोबर आहे। आता गॅसवर कुकर मांडलाय आणि त्याच्यात 2 चमचे तेल टाकून घेते। ह्याऐवजी इथं तुम्ही मोहरीचं तेल पण वापरू शकता। तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात 1 चमचे मोहरी टाकते। 1 चमचा जिरे टाकते। अर्धा चमचा शहाजिरे टाकते। तमालपत्र टाकते 2। कांदा छान गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग चेंज झालाय। आता ह्याच्यात आता आपण अद्रक, लसूण, खोबरं ही बारीक करून घेतलेलं टाकून घेऊ। ही पण छान परतून घ्यायचं। छान परतलंय। आता आपल्याला त्याच्यात आता 1 चमचा बिर्याणी मसाला टाकते। अर्धा चमचा घरचा काळा मसाला, पाव चमचा हळद। हे चांगलं परतून घ्यायचं। आता त्याच्यात हा वाटाणा बटाटा मिक्स करायचा। हे बघू शकता छान परतून घेतलंय। आता आपल्याला त्याच्यात टोमॅटो टाकायचंय। कोथिंबीर पण टाकते लगेच। हे परतून घ्यायचं। चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि 2 मिनिटं परतून घ्यायचं। हे सर्व साहित्य मस्त परतलंय, तेल सुटायला लागलंय चांगलं। आता आपल्याला ह्याच्यात पाणी टाकते। मी 2 वाटी पाणी टाकते 1 वाटी तांदळाला। ह्याला छान उकळी येते तोपर्यंत आता आपण तांदूळ धुवून घेऊ। आता 2 पाण्याने मस्त तांदूळ धुवून घ्यायचे। तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता पाण्याला पण उकळी यायला लागली। आता त्याच्यात मी हे तांदूळ टाकते। हे एकदा हलवून घ्यायचं तांदूळ टाकल्यावर। चांगलं हलवून घेतले। आता झाकण लावून आणि 3 शिट्ट्या होऊन देऊ। 3 शिट्ट्या झाल्या आणि गॅस बंद केला मी आता आणि कुकर थंड झालाय पूर्णपणे। हे पाहू शकता भात आपला छान शिजलाय। आता मी प्लेट मध्ये काढून घेते। आपला चमचमीत मसाले भात तयार आहे। वास पण खूप छान येतोय। रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत धन्यवाद।